Hello student, welcome to my YouTube channel Saisamarth Maths Academy. Now in this video we are going to learn lesson 1.4 Be Smart class 10th English. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये लेसन नंबर 1.4 बी स्मार्ट म्हणजेच यशस्वी बना हा पाठ आपण शिकणार आहोत. मित्रांनो, हा अतिशय चांगल्या प्रकारचा मोटिवेशनल पाठ आपल्याला शिकायचा आहे. मित्रांनो, आपण पाठाला सुरुवात करूया. चॅम्पियनशिप्स आरंट मेड इन अ जिम. तर क्रीडा स्पर्धेतील जे विजेते असतात मित्रांनो, ते व्यायामशाळेमध्ये बनत नाहीत. चॅम्पियन्स आर मेड फ्रॉम द समथिंग they have deep inside them, a desire, a dream, a vision. तर दृढ इच्छा, त्यानंतर स्वप्न, दूरदृष्टी यासारख्या ज्यांच्यामध्ये खोलवर असलेल्या काही गोष्टींमुळे विजेते निर्माण होत असतात. they have to have the skill and the will, but the will must be the stronger than the skill. त्याच्यामध्ये तुम्हाला कौशल्य आणि इच्छाशक्ती या दोन्ही गोष्टी त्यांच्यामध्ये असणं हे अनिवार्य आहे, पण कौशल्याहून इच्छाशक्ती आपल्याला बळकट असायला हवी. सक्सेसफुल प्रोफेशनल थ्रू इन द सेम मॅनर. तर कित्येक जे यशस्वी व्यावसायिक असतात ते अशाच प्रकारे एक प्रकारे उत्कर्ष त्यांचा होत असतो. वी ऑल द हॅव नॅचरल टॅलेंट्स. तर आपण सर्वजण उपजतच बुद्धी कौशल्य घेऊन जन्माला येत असतो. इफ वी यूज दॅट टॅलेंट टू सेट अवर गोल इन लाईफ वी कॅन इझिली गेट सक्सेस इन अ लाईफ. तर याच्यामध्ये या बुद्धी कौशल्यांचा जर आयुष्यातील ध्येय मिळवण्यासाठी योग्य प्रकारे उपयोग केला तर आपण निश्चितच जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. वी शॅल नॉट अचीव अवर गोल इफ वी डू नॉट टेक ॲक्शन टू अचीव देम. तर अर्थातच ध्येय जर पूर्ण करण्यासाठी आपण कृती जर केली नाही मित्रांनो, तर मात्र आपण ती पूर्ण होऊ शकणार नाहीत. सेटिंग गोल्स हॅज टू व्हॅल्युएबल ॲसेट, अ सेन्स ऑफ ओरिजिनॅलिटी अँड द स्टेपिंग स्टोन इल्युमिनेट द पाथ. त्याच्यामध्ये तुम्हाला ध्येय निश्चित करताना दोन महत्त्वाचे जे पैलू आहेत ते लक्षात घेतले पाहिजेत. त्याच्यामध्ये कल्पकतेची समज किंवा त्याला आपण नवनिर्मिती क्षमतेची जाणीव आणि ध्येयाचा मार्ग सुस्पष्ट करणारी पहिली पायरी. त्याच्यामध्ये पहा मित्रांनो, गोल्स पुट वन ॲट द हेल्म ऑफ लाईफ, परस्युइंग देम एक्नॉलेज अ बेटर फ्युचर सिच्युएशन. ध्येयामुळे व्यक्ती आपल्या आयुष्याची सूत्र योग्य प्रकारे हाती घेऊ शकतो आणि त्याचा पाठपुरावा केल्यामुळे उज्ज्वल भविष्याची शाश्वती त्या ठिकाणी मिळते. दे हेल्प टू स्टिअर अ कोर्स ऑफ लाईफ rather than simply drifting along and letting things happen. तर ध्येय समोर असेल तर आयुष्याची गाडी रुळावर न घसरता जीवनरूपी जी नौका आहे ती न भरकटता ठरवलेल्या सुरळीत मार्गावरून तुम्हाला पुढे नेता येईल. सेटिंग गोल्स मे ॲपियर इझी बट फॉर सम इट क्वाईट चॅलेंजिंग. ध्येय निश्चित करणे अतिशय एक प्रकारे सोपं वाटत असलं मित्रांनो, तरी ते कित्येक जणांसाठी अतिशय आव्हानात्मक असतं. Fear of failure may be avoided in the absence of any goals. कोणतंही ध्येय जर नसेल तर अपयशाची भीती टाळता येते. After all, one has to decide what one wants to achieve in the end. मात्र शेवटी आयुष्यामध्ये काय मिळवायचं हे ज्याचे त्याने ठरवायचं असतं. To accomplish goal, expert recommend to a 5-step approach. ध्येय साध्य करायचं असेल तर या 5 टप्प्यांचा मार्ग अवलंबावा असं तज्ज्ञ लोक सुचवतात. स्मार्ट गोल्स आर मेथडॉलॉजी ऑफ थिंकिंग दॅट हेल्प पीपल रीच सक्सेस. द स्मार्ट गोल म्हणजेच त्याला आपण स्मार्ट ध्येय ही एक आपल्याला यश मिळवण्यासाठी मदत करणारी एक विचार पद्धती आहे. स्मार्ट स्टँड फॉर स्पेसिफिक, मेजरेबल, अचिवेबल, रिलॅस्टिक अँड टाईम बाउंड. तर स्मार्ट म्हणजेच काय एक प्रकारे की स्पेसिफिक त्याला आपण विशिष्ट म्हणतो, मेजरेबल म्हणजे मोजता येण्याजोगा आणि अचिवेबल म्हणजे प्राप्त करण्यायोग्य,
रिलॅस्टिक म्हणजे त्याला आपण वास्तववादी म्हणतो आणि टाइम बाउंड म्हणजेच कालमर्यादित. स्मार्ट गोल्स हॅव अ स्पेसिफिक रुब्रिक. तर स्मार्ट ध्येयाची एक मार्गदर्शक सूची असते, ती कशी त्यात आपण खाली पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहा, नंबर 1 स्पेसिफिक, त्याला आपण निश्चित तपशील असलेला. इन्व्हॉल्व आयडेंटिफाईंग अ स्पेसिफिक एरिया फॉर द इम्प्रूव्हमेंट. तर सुधारणा करण्याची आवश्यकता असणाऱ्या एखाद्या विशिष्ट क्षेत्रात याचा शोध घेतला जातो. द मोर स्पेसिफिक एरिया द मोर रिफाईंड द अचिव्हमेंट ऑफ वन गोल कॅन बी. तर क्षेत्र जितकं अधिक नेमके तितक्या उत्तम प्रकारे व्यक्तीचे ध्येय साध्य होऊ शकतं. इट मेक इट इझियर टू सेट अ पॅरामीटर अँड वर्क टुवर्ड द गोल. तर याच्यामध्ये पॅरामीटर म्हणजे आपण मापदंड म्हणतो, की यामुळे मापदंड ठरवणं आणि त्यानुसार ध्येयाकडे वाटचाल करणं हे सोपं जात असतं. फॉर एक्झाम्पल, इफ इट इज अ बिल्डिंग हाऊस, व्हॉट एक्झॅक्टली इज द कॅपॅसिटी रिक्वायर्ड अँड हाऊ लाँग कॅन इट स्ट्रेच. उदाहरणार्थ, एखादे घर बांधताना किती क्षमतेचं घर हवे आणि किती कालावधी लागेल याबद्दल माहीत असणं गरजेचं असतं. नंबर 2 दिलेला मित्रांनो, मेजरेबल, त्याला आपण मोजता येण्याजोगा. क्वांटिफाईंग द गोल प्रोव्हाइडेड द स्पेसिफिक वे टू ट्रॅक द प्रोग्रेस अगेन्स्ट द गोल. ध्येयाचे जे परिमाण असतं ते निश्चित केले तर तुम्हाला प्रगतीचं मापन करण्याचे विशिष्ट मार्ग आखता येतात. धिस मेक इट इझी टू बेंचमार्क परफॉर्मन्स थ्रू आउट द गोल पिरियड इन्क्लुडिंग द एरिया टू इम्प्रूव्ह. त्यामुळे ध्येयपूर्तीच्या संपूर्ण जो कालावधीतील जे कामगिरीचं मानक असतं ते त्या ठिकाणी ठरवता येतात आणि तसेच त्यामध्ये सुधारणेच्या संधीसुद्धा शोधणं सोपं जात असतं. व्हाईल प्लेइंग फुटबॉल वन्स एक्झॅक्ट द रोल अँड पोझिशन हॅज टू बी क्लिअरली डिफाईन्ड. त्याच्यामध्ये फुटबॉल खेळताना खेळाडूची भूमिका व त्याचे जे एक प्रकारे मैदानावरील जे स्थान असतात ते निश्चित केलेले असणं आवश्यक असतात. अचिवेबल म्हणजे प्राप्त करणे, साध्य करण्यायोग्य. सेटिंग द गोल्स दॅट कॅन बी कम्प्लिटेड इन द डिझायनेटेड पिरियड ऑफ टाइम्स. तर ठराविक कालावधीमध्ये पूर्ण करता येतील अशी ध्येय माणसाने ठरवावीत. ऑफन दीज गोल्स may act like stepping stone to help the meet broader goal that further define a career. तर अशी जी विस्तृत ध्येय असतात, जी मोठमोठी असतात, ती पूर्ण करण्याची पहिली पायरी किंवा त्याला आपण एक मैलाचा दगड म्हणतो ते बनण्याचं काम करत असतात, की ज्यातून कित्येकदा एक प्रकारे भविष्यातील जी कारकीर्द असते ती त्या ठिकाणी ठरत असते. ॲज अ स्टुडंट वी कांट बिकम president, a prime minister, but can hope to reach those high in a futures. मित्रांनो, कदाचित आपण राष्ट्रपती किंवा पंतप्रधान बनू शकणार नाही, परंतु एखादा मोठा सामाजिक कार्यकर्ता तुम्ही बनून प्रभावी कार्य करण्याचं स्वप्न नक्कीच तुम्ही पाहू शकतात. नेक्स्ट दिलेलं आहे की रिलॅस्टिक, त्याला आपण वास्तववादी असं म्हणत असतो. इट इज इम्पॉर्टंट टू क्रिएट द गोल दॅट आर विथिन द वन करंट स्किल सेट ऑर एरिया ऑफ एक्सपर्टाईज. तर स्वतःला अवगत असलेल्या कौशल्यानुसार व क्षमतेप्रमाणे ध्येय निश्चित करणं महत्त्वाचं असतं. बिल्डिंग एक्सपर्टाईज टेक्स टाइम, सो एक्सपेक्टिंग टू बिकम ॲन एक्सपर्ट इन अ शॉर्ट अमाऊंट ऑफ टाईम इज अ रिलॅस्टिक. तर कोणत्याही गोष्टीमध्ये जर तुम्हाला प्रावीण्य मिळवण्यासाठी त्या ठिकाणी वेळ द्यावा लागतो, त्यामुळे कमी कालावधीमध्ये एखाद्या विषयामध्ये पारंगत होण्याची अपेक्षा ठेवणं हे एक प्रकारचं अवास्तव आहे. बीइंग द रिलॅस्टिक विल मेक इट इझी टू बी सक्सेसफुल ॲट अटेनिंग द गोल्स. तर वास्तववादी दृष्टिकोन असेल तर ध्येय साध्य करणं सहज शक्य होतं. इफ डिफेन्सिव्ह अँड नॉट ॲग्रेसिव्ह द गोल परहॅप्स लॅक रिअलिझम. बचावात्मक असणारे आणि धडाडी नसणारे ध्येय बहुधा वास्तववादी नसते. वी मस्ट हॅव द क्लिअर पिक्चर इन माइंड अँड मस्ट हॅव द ॲबिलिटी टू अडेहर टू दॅट पिक्चर्स. तर आपल्या डोक्यामध्ये जे ध्येयाचं चित्र स्पष्ट असायला हवं आणि ते पूर्ण करण्याची क्षमतासुद्धा असली पाहिजे.
पुढचं दिलेलं आहे मित्रांनो टाइम बाउंड, त्याला आपण कालमर्यादित असं म्हणत असतो. इस्टॅब्लिश द टाइम पॅरामीटर अराउंड इच गोल ॲज इट विल बी हेल्प इन्क्रीज द फोकस अँड अकाउंटेबिलिटी. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक ध्येयासाठी वेळेचं मापदंड निश्चित करावं लागतं, ज्यामुळे त्यावर अधिक लक्ष केंद्रित करण्यास आणि जबाबदारीची जी जाणीव आहे ती ठेवण्यास तुम्हाला मदत होईल. टू रिड्यूस द वेट वी नो हाऊ टू गो अबाउट इट. तर एक प्रकारे वजन कमी करायचं असल्यास काय करायला हवं हे आपल्याला माहीत असतं. बट विदाउट कन्सिस्टंट टाइम बाउंड ॲक्शन इट नेवर द बिकम रिॲलिटी. पण वेळेच्या चौकटीमध्ये राहून सातत्यपूर्ण कृती केली नाही तर अपेक्षित परिणाम मिळवणं शक्य होत नाही. इट मे बी एक्झरसाइज, डाएट अँड स्ट्रेस फ्री थॉट्स. मग तो नियमित व्यायाम असो, आहार असो की तणावरहित विचार. ऑल दीज हॅव टू बी प्रॅक्टिस अँड इम्प्लिमेंटेड विदाउट हेसिस्टेशन, डॉप्ट ऑर इनडिफरन्स बट विथिन द डेडलाईन्स. त्याच्यामध्ये मनाची जी द्विधा अवस्था न होऊ देता, मनामध्ये शंका किंवा उदासीनता न बाळगता ठरवलेल्या मुदतीमध्ये काटेकोरपणे या सर्व गोष्टींचं तुम्ही पालन करायला पाहिजे. व्हिजन, विशेष, इंटेन्शन्स अँड ड्रीम्स आर ऑल द व्हॅल्युएबल्स. सर्वच ध्येयदृष्टी, इच्छा, उद्देश आणि स्वप्न ही अतिशय मौल्यवान असतात. दे स्पार्क ऑफ इमॅजिनेशन अँड इनकरेज यूज टू डिफाईन वेअर वी वॉन्ट टू रीच. की ज्यांच्यामुळे आपली कल्पनाशक्ती जागृत होते आणि नेमके कुठे पोहोचायचे ते ठरवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं. इन ऑर्डर टू गेट देअर हाऊएव्हर वी नीड टू ब्रिंग लाईफ इमेजेस डाऊन टू अर्थ अँड प्लॅन टू एक्झिक्यूट अवर स्ट्रॅटेजीज. तिथे पोहोचण्यासाठी मात्र आपल्याला आपल्या मनातील जी प्रतिमा आहे ती व्यावहारिक पातळीवर कृतीमध्ये उतरवता आल्या पाहिजेत आणि त्यानुसार धोरणं आखता आली पाहिजे. द क्वालिटी अँड क्वांटिटी ऑफ एनर्जी वी पुट फोर्थ डायरेक्टली इम्पॅक्ट द रिझल्ट. आपण वापरलेल्या ऊर्जेची जी गुणवत्ता आणि प्रमाण यांचा निष्पत्तीवर परिणाम होत असतो. लाईफ इज अ समथिंग लाईक अ ट्रम्पेट. तर आयुष्य हे एक प्रकारची तुतारी, ट्रम्पेट म्हणजे काय म्हणतो आपण, तुतारी. तर आयुष्य हे एखाद्या तुतारीसारखं असतं. इफ वी डोंट पुट एनिथिंग इन वी कांट गेट एनिथिंग आउट. तर आपण त्याला काही दिलं नाही तर त्यातून आपल्याला काहीच मिळणार नाही. सक्सेस इज अ वॉक इन द डार्क. यश म्हणजे अंधारातून केलेली वाटचाल. फाइंडिंग द राईट फुटिंग, प्रिसाइसली मास्टरिंग द स्किल अँड गेटिंग टू द नेक्स्ट प्लेस. ऑल द डिपेंड्स ऑन हाऊ वी अप्रोच अँड टॅकल्स द प्रॉब्लेम्स. योग्य पाऊलवाट शोधणं, आवश्यक ती कौशल्य आत्मसात करणं आणि वाटचाल पुढे चालू ठेवणं या सर्व गोष्टी आपण येणाऱ्या समस्यांना कसे सामोरे जातो, त्या कशा हाताळतो यावर अवलंबून असतात. द बेस्ट वे टू गेट फ्रॉम वेअर वी आर टू वेअर वी वॉन्ट टू बी इज टू फाइंड द फुटिंग ऑफ अवर नेक्स्ट स्टेप. तर अशा प्रकारे आपण जिथे आहोत तिथून जिथे जाण्याची इच्छा आहे तिथे पोहोचण्याचा सर्वात उत्तम मार्ग पुढील प्रत्येक पाऊल योग्य दिशेला टाकता येणे. व्हेन वी टेक द नेक्स्ट स्टेप इट शुल्ड सपोर्ट अँड होल्ड अस विदाउट अ क्रॅक. आपण उचललेले प्रत्येक पुढचे पाऊल आपल्याला न डगमगता भक्कम आधार देणारे असायला हवे. मित्रांनो, अशा प्रकारे बी स्मार्ट, यशस्वी बना, अतिशय चांगल्या प्रकारचा मोटिवेशनल असा पाठ आपण पूर्ण केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.